बोलो संबा कहा रखी है लूट, कहा है खजाना आणि कडाडला छावा. अरे हिंदुस्तान आमचा खजाना, या मातीतला कण आणि कण आम्ही म्हणतो सोनं. औरंग्या तू गिळास आमचा हिंदुस्तान, तू गिळास आमचं सोनं. पण आम्ही भिकारी होणार नाही, भीक नाही मागणार. मिळवू मनगडाच्या जोलावर आणि तलवारीच्या धारेवरती, भिकारी होणार नाहीत. हे संभाजी राजांचे बोल औरंग्याने ऐकले आणि त्याला कळे ना. अरे कैदेत कोण आहे, तू कमी कपटी आलमगीर. पण तरी पण थरथरता औरंगजेब करता झाला दुसरा सवाल. बोलो संबा मेरे कौन से सरदार थे तुम्हें शामिल, मेरे कौन से सरदार थे तुम्हें शामिल. आणि कडाडला छावा. रक्तासाठी रक्त उलटणारी जात नाही आमची. भवानी आईचे भूते आम्ही, या मातीसाठी सळसळता आमचं इमान. बेईमान होणार नाही. याद रख औरंग, मराठी माती तू बाईस, तू इथंच माती करू. आमच्याच वाटेवरती नांचीच वाटमारी करणाराची, त्याच्या वाटेवरती जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवरती परतत नाही. हा इतिहास आहे आमचा.